ऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। कोल्हापूर येथील कुंभी कासारी साखर कारखाना चेअरमनपदी चंद्रदीप नरके, व्हाईस चेअरमनपदी विश्वास पाटील यांची निवड झाली आहे। निवडीनंतर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती जयेंद्र रावराणे यांनी नवनिर्वाचितांचा पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत। कोल्हापूर येथील कुंभी कासारी साखर कारखान्याची निवडणूक झालेली होती। या निवडणुकीत माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी एक हाती सत्ता मिळवली। सलग 18 वर्षे या साखर कारखान्यावर नरके यांचं वर्चस्व आहे। याही निवडणुकीत 23 पैकी 23 संचालक नरके यांच्या गटाचे निवडून आले। आज चेअरमन व व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक झाली। दोन्ही पदासाठी निवडणूक बिनविरोध झाली। निवडीनंतर जयेंद्र रावराणे यांनी श्री नरके व श्री पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या। यावेळी कोल्हापूर जिल्हा परिषद माजी अध्यक्ष पुंडलिक पाटील, किरवे दुग्ध संस्था संचालक दादू पाटील उपस्थित होते। कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमनपदी माझी पुन्हा एकदा निवड झाल्याबद्दल आणि व्हाईस चेअरमनपदी विश्वास पाटलांची निवड झाल्याबद्दल सर्व ऊस उत्पादक सभासद, कर्मचारी, तोडणी वाहतूकदार, कंत्राटदार, वाहतूकदार, कारखान्याची सर्व अनुषंगिक घटक व सर्वांचेच मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांनी दिलेल्या विश्वासाला पात्र म्हणून मी काम या ठिकाणी करेन। त्याचबरोबर मला मदत करण्यासाठी इतर जिल्ह्यातून सुद्धा आमचे सहकारी मित्र जयदत्त रावराणे याही याकडे माहिती जपत या ठिकाणी प्रचाराला ते त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि असंच प्रेमाने आशीर्वाद इथून पुढे राहावे अशी परमेश्वरची प्रार्थना करतो। जय हिंद, जय महाराष्ट्र। साहेब, आज चेअरमनपदी आपली पुन्हा निवड झालेली आहे। तुमच्या जे आपले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी काय सांगू शकता? काय शेतकऱ्यांनी माझ्यावरती सलग 4थ्यांदा निवडणुकीमध्ये विश्वास टाकला। त्यांना विश्वासास पात्र होऊन जास्तीत जास्त अधिकाधिक दर ऊस उत्पादक शेतकऱ्याला कसा देता येईल आणि कारखान्याची अधिकाधिक प्रगती कशी करता येईल। आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पहिल्या 3 नंबरामध्ये आपला कारखाना आहे ऊस दर देण्याबाबतीत। तो अधिकाधिक ह्याच्याहीपेक्षा अधिक पुढे जाण्यासाठी आमचे सर्वांचेच प्रयत्न राहतील। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।